आमच्या कुडाल देश चोराई राई रायांचो राई न्यायस राई न्यायस न्यायस चुकड्यासाठी जीव देतो द्वेष इसरण सोडतो राई रायांचो राई राई रायांचो राई आमचो कुडाल देश चोराई राई रायांचो राई गाव उद्धार करनो रान रक्षण करनो उद्धार करनो रान रक्षण करनो दुर्बलेंचं दान देऊन सगळ्यांचं बघून घेतो राई रायांचो राई राई रायांचो राई आमचो कुडाल देश चोराई राई रायांचो राई म्हणत एक येता असा आमचे रायस म्हणत एक येता असा आमचे रायस नेक्रनतन आमचो राई झील ने कुरु मातोसा नेक्रनतन आमचो राई झील ने कुरु मातोसा म्हणत एक येतासा आमचे रायस म्हणत एक येतासा आमचे रायस देवलगी मागून घेऊन देवला देवलाच धावून येऊन देवलगी मागून घेऊन देवला देवलाच धावून येऊन म्हणत एक येतासा आमचे रायस म्हणत एक येतासा आमचे रायस गतिर्नास्ति अपूर्तस्य गतिर्नास्ति अपुत्रस्य गतिर्नास्ति रायांचो राय राजमार्तांड कुडाल देशाधीश प्रजा प्रीतीचो न्याय देवेचो शिष्टांचो रक्षक दुष्टांचो दमनी सत्य धर्म चलवेचो धर्म राखवेचो श्री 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 कुडाल देशाचे महाराज येता असत बहुपराग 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 तानना
दूर राहिल्यानं कठीण शिक्षेचे तीर्मानले घ्यावे लागत. जागृत चूक झाले महारायणो आणि मी असं करीत नाही. हो मंत्रीवर्यनो मी ते त्यारच असतले तीर्मान देवस समजसत गोत नाही. आजचे राजसभो मुक्ताय झालो. चंद भुवी ऐसीचे मांडेर हैराण तोट चंद भुवी ऐसीचे मांडेर हैराण तोट चंद रे, हैराण तोट चंद रे. सगळे जीवांस वाचवे, जीवा जंतूंस वाचवे, सगळे जीवांस वाचवे, जीवा जंतूंस वाचवे. हैराण तोट चंद रे, हैराण तोट चंद रे. माग सिंहाचे बुके, पशुमृग तेंचे पोटास. माग सिंहाचे बुके, पशुमृग तेंचे पोटास. हैराण तोट चंद रे, हैराण तोट चंद रे. उद्धाराचे नावार प्राण घालून नाशुतालो, उद्धाराचे नावार प्राण घालून नाशुतालो. जलजंतू निदाली, जलजंतू नाश झालो रे. हैराण तोट चंद रे. मंत्रीवर्यनो प्रणित मृदू पात्रा मस्त उणीदारी संज्ञे वै महारायणो या अभिवृद्धीचे कारण अभिवृद्धीचे नावार प्राण स्फूर हाणून नाश झालो. सस्यहून मगपाकन संतान उणीदाली. महारायणो मंत्री तसं नाही. मंत्र्यांना पाठी सांगायचं नाही. राजाच कसं नाटक नाही. तसं मगपाकांचं नेत्र होईना तर सत्य पुढे झाले. वाटत नाही. कसं मंत्रीवर्यनो महारायणो मी थोडे वेळ आराम करता. महारायणो
कशी मारलो नाहीये तुम्हास माझे बरी नरळुवेचे माझे रूपाचे पूत जन्मले गैर जाते सत्य पडतोय तो दोंड होते हे माझे शाप तुम्हास अय्यो माझे विधीमा चित्तालचे शापान रायास जन्मलो चित्ताल तोंडाचो झील चित्ताल तोंडाचो रोगिष्ट जन्मलो रायस चिंता जाली हे रायचे हे रावलत दुःखाचो बंगलो दालो कालकांचे रावलास उजडू हाडल्लो रे माझे ओंटी भरलो गिणिरामा कालकांचे रावलास उजडू हाडल्लो रे माझे ओंटी भरलो गिणिरामा माझे ओंटी भरलो गिणिराम बाळू रे तू चंद आमचे मनस रे माझे ओंटी भरलो गिणिराम बाळू रे तू चंद आमचे मनस रे जो जो जोई जो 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 जोई जो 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 चित्ताल तोंडाचो अधिकार तुजो रे जयवंत होनो वाढवेचो चित्ताल तोंडाचो अधिकार तुजो रे जयवंत होनो वाढवेचो जयवंत होनो वाढवेचो झील रे हे गावस उडस हडवेचो जयवंत होनो वाढवेचो झील रे हे गावस उजडू हडवेचो जो जो जोई जो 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 हरिणवदन ये रे गावस अधिकार तुझो रे हरिणवदन ये रे गावस अधिकार तुझो रे गाऊरा कोनु साहस मेरे वोनु गाऊरा कोनु साहस मेरे वोनु गावस रक्षक रे हरिणवदन ये रे गावस अधिकार तुझो रे हरिणवदन ये रे गावस अधिकार तुझो रे शूर तू दाल धीर तू दाल शूर तू दाल धीर तू दाल गाँव मांगे चोरे हरिणवदन ये रे गावस अधिकार तुझो रे हरिणवदन ये रे गावस अधिकार तुझो रे
म्हण इडी गावास डांगोर मारा. वैद्य महारायणो महारायणो माझे लेकीस युवराज ಒಟ್ಟು वाटी करून देवे मी तयार होऊन आलो असा. तुझे लेंकीचे ओप्पिगे विचारले आडतराजाचे आशा राहिले. मी खैले निर्धार घेतले र तिची सुट्टा सुंदर गोतसा महारायणो आज सर एक उत्तर विकून गेले नाही माझे लेंक. होय गो आपे होय महारायणो मी सांगतो ने महारायणो माझे उत्तर विकून चलित नाही म्हणून. तुझे धैर्यच मेच्चानो कोणते महारायणो वाडिकेचे तयार सुरू होऊ दे. वैद्य महारायणो माझे उत्तर ऐकून रायांच्या एजूर माझी मर्यादा जुळून घ्या. ये वाटिकेस तयार करूया. अय्यो मारे कोणतरी वाचवा. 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 तू कोण वो चेडवा माले एकदा वाचव. या रुंगाने तुला वाचवणार माले काय का लाभ. उपकारच करतो प्रतिपकार करतो असा. अय्यो अय्यो ओ इंद्रलोकाची सुरसुंदरी वर्णनस गाविनंतर रूपवंती तुझ्यावर मला मांडणार असा. छी मनुष्य रूपरस्वेचे माझ्यावर सर्व रूपाचे तुल्य मन ऐसवे दालेर तुझे मन किती विकृत नसता. छी दूर दा मी केले उपकार ह्याच तुझ्या प्रश्नीचा उपकार. मी एक संकष्टात पडलो असा. काय ते म्हणलं चिताळी रूप देवराजाचं वाडीत करून द्यावे माझ्या बाबांनी उत्तर दिले. ह्या वाडीत मला इष्ट नाही. ह्या संकष्टात तू परिहार दाखवते. स्वरूपी मी करतो दालर दालार काय ते दालार. तू माझ्या वाडी कळता मन भाषा जागा. हद्दी तू कुरूपी देवराजा स्वरूपी कर. मी काय सांगतो. वैत
ओ माझे प्रिये रानंद गोवितले सखियो एत्तमाले अर्धांगी अजय सुंदरी होइए किंती लायचे सापन हां ओ माझे रमणीये मी आता स्फुरद रूपी झालो राजांच्या इच्छेनुसार आम्ही वर्डिक होऊया तुम्हाला वाडी होता म्हणून सांगितलं सर दोघं माझ्या हात सोडा तुमच्यात कोण शक्तिशाली आणि सामर्थ्य असाय त्याला तुम्ही वाढिकवता युद्ध सुरू करा कोण गद्दावतंय तत् माझ्या यजमानाला योग्य सगळेनो ऐका तैसा चितालीचे शापन मी माझे पुतस आपणचे बरी नाही त्या हे माझे सुनेन मी तर हे भाग्य गावलं ओ महारायनो एकदा एकलंच केलंय उपकाराचे बदलस प्रत्युपकार खेत बदलरो गावता मनवेचे ह्या कथेचे साक्षी तुझे ह्या युवराजाचे वाडी कथे साक्षी सगळ्यांचो चुक्कडोन दे देशचे युवरायच लग्नास रे सो सांग्या सोबान रे धर्मस यो धर्मराय दानत यो कर्ण रे धर्मस यो धर्मराय दानत यो कर्ण रे सो सांग्या सोबान रे सोबान रे 100 वर्ष कुशीत वाचन असू दे म्हणून रे 100 वर्ष कुशीत वाचन असू दे म्हणून रे सो सांग्या सोबान रे सो सांग्या